ओल्ड मिक्स सुपर खारवी इथून सुरुवात. कॅप्टन ओल्ड मिक्स सुपर खारवी कर्णधार सुकस डोरलेकर आणि ओल्ड इज गोल्ड कर्णधार कमलेश डोरलेकर. आपण ही लाईनअप करा. ओल्ड मिक्स सुपर खारवी आणि ओल्ड इज गोल्ड. ओके, ओल्ड इज गोल्ड मध्ये प्रवीण बसत नाही. तू सपोज झाला देवा सपोज झाला मैत्री नाही मी केला नाही तू कर मैत्री. म्हणूनच फुकला आधी. उत्कर्ष कला क्रीडा मंडळ व महिला मंडळ आयोजित UPL आणि UPL मध्ये हा तिसरा दिवस ते तिसऱ्या दिवसातील हा चौथा सामना. लेजंड प्रेक्षणीय सामना. लेजंड प्लेयर असतील हे सर्व जे की पहिल्या आपल्या कार्यकर्तेमध्ये गाजलेले असे हे प्लेयर्स सर्व. ओके, धन्यवाद विकास. या सामन्यासाठी समालोचक म्हणून विकास लाकडे आपण काम करतील. थँक्यू. आमच्या या सामन्यासाठी सरपंच म्हणून सुयोग आणि लेखपंच म्हणून सुजन काम पाहतील. सर्व क्रीडा रसिकांना सांगू इच्छितो की लेजंडचा हा सामना थोडासा वेगळ्या पद्धतीने फनी साठी खेळला जाईल. 5-5 षटकांचा सामना राहील. ओल्ड इज गोल्ड कर्णधार कमलेश डोरलेकर आणि ओल्ड मिक्स सुपर खारवी हा खरं तर प्रोफेशनल संघ आहे. अनेकदा स्पर्धांमध्ये आपण याला पाहतो. रत्नागिरीमध्ये राहणारे परंतु ज्यांनी क्रिकेटच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला, रोशन केला, आपल्या गावचं नाव, आपल्या कुटुंबाचं नाव, असे ओल्ड मिक्स सुपर खारवी आणि पूर्णगड आणि गावडंबेरे गावातून बिलॉंग करणारे आमच्या अंडरआर्म क्रिकेट मधले लेजंड खेळाडू ओल्ड इज गोल्ड कर्णधार कमलेश डोरलेकर. तर हा फनी आणि प्रेक्षणीय सामना पाहण्यासाठी आपण तयार आहात, कारण हा सामना राहणार आहे 5 षटकांचा. या सामन्यामध्ये अजून एक रंजकता ही आहे की आपल्याला सर्वांना माहिती आहे की या टुर्नामेंट मध्ये ही बॅटिंग लॉक आहे. लाईन याला लॉक लाईन म्हणतात बॅट्समन साठी. ती लॉक लाईन या ठिकाणी फ्री केलेली आहे तुमच्यासाठी. त्यामुळे तुम्ही स्टेप आउट होऊन शॉट खेळू शकता. प्लस तुम्हाला हे सर्कल दिसते. तुम्हाला माहिती आहे की या सर्कलला जे एक ऑफ साइडला आणि एक ऑन साइडला लाईन गेलेली आहे, त्याच्या पलीकडे चौकार आहे. परंतु या सामन्यासाठी जेवढे काही बाउंड्री लाईन दिसते तिथून बाहेर गेला की चौकार आहे. त्यामुळे हा ओपन आहे. फक्त अट एकच की बॅट तुमचा शॉट खेळताना बॅट जमिनीला लागली नाही पाहिजे. इन द सेन्स टॅप करताना बॅट जमिनीला लागली नाही पाहिजे. हे माहिती आहे पूर्वीची क्रिकेट. त्यामुळे तुम्ही हे लेजंड क्रिकेट खेळलेला आहात. तुमच्या काळातलं क्रिकेट आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी दाखवण्यासाठी म्हणून उत्कर्ष कला क्रीडा मंडळाने हा घाट घातलाय. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे उत्कर्ष कला क्रीडा मंडळासाठी. माझ्या बरोबर आहेत सुकास डोरलेकर कर्णधार. या तुम्हाला विनंती आहे. सुकास डोरलेकर या व्यक्तिमत्वाबद्दल काय सांगावं. रामनवमीची टुर्नामेंट म्हटली की सुकास डोरलेकर यांचं मॅनेजमेंट आलं. गेली अनेक वर्ष हे समीकरण जुळून आलेलं आहे. मागच्या काही वर्षामध्ये आता तरुण पिढी त्यामध्ये आलेली आहे. सुकास डोरलेकर रिटायर झालेले आहेत आणि हा क्रिकेटची कारकीर्द आपल्या गोलंदाजीमध्ये अंडरआर्म मध्ये गाजवत असताना तुम्ही कधी लेजंड झालात कळलंच नाही. आज ही जी सिच्युएशन आली आहे, परंतु तुमच्यातलं क्रिकेटचं प्रेम मात्र कधीच कमी झालं नाहीये. याचं गणित काय नक्की. नमस्कार योगेशजी, धन्यवाद. हे क्रिकेटचं गणित न कळण्यासारखं आहे. क्रिकेटची आवड अजूनही नसानसामध्ये आहे. क्रिकेट खेळताना, क्रिकेट पाहताना
जो आनंद अजूनही तरुणपणाचा आहे असं माझ्या शरीराला वाटतं आणि त्यामुळे आम्ही हा जो ओल्ड मिक्स सुपर खारवी संघ माझे हितेश, माझे मित्र हितेश आडविरकर, संतोष वरवटकर आणि प्रसाद खडपे, अवी वरवटकर वगैरे ह्या सर्व मित्रांनी आम्ही हा संघ एक तयार केलेला की एक आपल्या समाजामध्ये ज्या स्पर्धा होतात आपल्या समाजा म्हणजे पूर्णगड, गावडे आंबेरे, पावस, कासारवेली, तुळसुंदे ह्या समाजामध्ये जे स्पर्धा होतात त्या स्पर्धेमध्ये आपण सहभाग घ्यायचा. सहभाग याच्यासाठी की आपण सगळे मित्र एकत्र यावं. आपण जरी मॅच जिंकलो तरी आनंदित, हारलो तरी आनंदित. म्हणून हा आमच्या म्हणजे प्रत्येक ओल्ड मिक्स सुपर खारवीच्या सर्व खेळाडूंमध्ये हा जुनून अजूनही आहे. बरोबर, धन्यवाद. धोनी यांच्याबद्दल बोलताना सर हर्षा भोगले एकदा म्हणाले होते की एज इज जस्ट नंबर, म्हणजे वय हे फक्त आकडा आहे. वय हा फक्त आकडा आहे. एक वेळ शरीरातून प्राण जाईल पण आपल्या या शरीरातल्या रक्तातून क्रिकेट जाणार नाही. म्हणून आज ही या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या रक्तामध्ये भिनलेलं आहे क्रिकेट. त्यामुळे हे क्रिकेटचा एन्जॉय, ही क्रिकेटची परिभाषा त्यांच्या लाईफमध्ये एक वेगळ्या प्रकारची आहे. मला माहिती आहे हितेश आडुरेकर वन ऑफ द ग्रेटेस्ट बॅटर अंडरआर्म क्रिकेट मधला, प्रसाद खडपे आज आपल्याला माहिती आहे वन ऑफ द फायनेस्ट फिनिशर, अवी असू द्यात, त्याचबरोबर शिवराज मुकेश, याबरोबर संतोष वरवटकर हे एक अजरामर व्यक्तिमत्व आहे. हे कधी संतोष वरवटकर जेव्हा 70 वर्षाचे होतील तेव्हा तो 17 वर्षाचा राहील. आज तुमचं वय काय माहिती नाही पण त्यांचा जो आजही हृदय आहे ते 17 वर्षाचंच आहे. म्हणून या परिपूर्ण यांच्याकडे पाहिल्यानंतर ना लाईफ मधली सगळी दुःख विसरली जातात. अशा अजरामर व्यक्तिमत्वासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. दुसरे आमचे रत्नदीप दादा, शांत व्यक्ती बघा, विरुद्ध बाजू आहेत. संतोष तिकडे हरवणारी आहे, या बाजूला शांत आहे, संयमी आहे आणि नाकासमोर चालणारं व्यक्तिमत्व आहे. परंतु त्याने सुद्धा दाखवले की लाईफ कशा पद्धतीने मॅनेज करायची, आपली नोकरी आणि सामाजिक जीवन याला कशा पद्धतीने मॅनेज करायचे. म्हणून हे लेजंड आहेत. हे आपल्याला फक्त क्रिकेट नाही शिकवत पण लाईफ मध्ये सक्सेसफुल झालेली लोक आहेत ती. म्हणून यांच्याकडून आपण प्रेरणा घ्यायची आहे, नवीन मुलांना सांगू इच्छितो. त्याचबरोबर शिवराज आणि आमचा छोटू दादा सूर्यकांत, पंकज दादा, या सर्वांसाठी म्हणजे ओल्ड मिक्स खारवी एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. आणि माझ्या लेफ्ट साइडला आहेत ते आमच्या पूर्णगड आणि गावडे आंबेऱ्यातले तारे सितारे. मी इंट्रोड्यूस करत असताना जेव्हा मी तेव्हा लहान होतो, कॉमेंट्री करत असताना आज मी ईशान बद्दल बोलतो, सायू बद्दल बोलतो आणि आता राज तोडणकर बद्दल बोलतो, स्मित शिवलकर बद्दल बोलतो. पण हे सगळे आता बोलतो, फार पूर्वी एका व्यक्तिमत्वाबद्दल बोललेलो आहे. तो किंग होता, अंडरआर्म क्रिकेटचा किंग होता. हे मैदान त्याच्यासाठी बनलेलं आहे की काय, अशा पद्धतीने फलंदाजी करायची. त्याचं नाव आहे वन अँड ओनली कमलेश डोर्लेकर, अर्थात कमलू कॅप्टनशिप. हा संघ बांधताना इकडेच बांधलाय तुम्ही ना, आत्ताच्या आत्ता. प्रवीण आहे, विवेक आहे, टॅफी आहे, त्याचबरोबर पिंटे आहे. आता टॅफी पिंट्यावरूनच आलंय आणि त्या बाजूला पिंटे आहे, मध्ये आपला सुकेश आहे आणि बाकी एक उत्कृष्ट गोलंदाज आहे नागेश आहे. यांचा क्रिकेट मी पाहिलेलं आहे. रोहिदास दादा आहे, अजय आहे छोटे खानी, परंतु फिल्डिंग मध्ये मात्र बाप माणूस होता. आणि या सगळ्यांना घेऊन मुरली नाटेकर आहेत, महेश टेमकर आहेत. या मी सांगतोय ना, ही मोठी व्यक्तिमत्व. हे मिक्सअप कसं काय कराल तुम्ही सगळ्यांना? आमचा जो संघ आहे ओल्ड इज गोल्ड, हा संघ प्रवीण हरजकर, प्रणव नाटेकर, विराज हरजकर असे आम्ही खेळायला मुंबईला दिव्या येथे गेलो होतो. त्यावेळी सर्वांनी मिळून असं एक मत केलं होतं की आपण प्रेक्षणीय सामना ठेवावा. त्याबद्दल प्रवीणशी चर्चा केली. मग त्याबद्दल आपण बोलूया, कोण कोण आहेत. तर हितेशदाला फोन केला, इतर माणसांना फोन केला की आपण एक प्रेक्षणीय सामना ठेवूया. ठेवल्यानंतर जरा प्रेक्षणीय सामना बघायला पण मजा येईल.
की हा प्रेक्षणीय सामना प्रवीणनी मी सर्वांना सांगितलं असं ठेवा की त्याने माझा मान राखला, त्यामुळे मी त्यांचे धन्यवाद देतो आणि 2 शब्द संपवतो. धन्यवाद. आपल्याला हे 2 संघ दिसतील. 5 षटकांचा सामना राहील. जास्त वेळ घेणार नाही कारण प्रेक्षक सगळेजण फायनलची वाट पाहत आहेत. UPL पर्व आता या अंतिम क्षणांकडे जातोय. रोमांचकता वाढत गेली, परंतु हे सगळं करण्यासाठी ठरवतो आपण, पण ते प्रत्यक्षात आणण्यासाठी आर्थिक योगदानाची आवश्यकता असते. तुम्हाला हे रंगीबिरंगी सगळं काही दिसतंय, परंतु शरीरावरती रंगीबिरंगी टी-शर्ट्स दिसत आहेत. हे टी-शर्ट सुद्धा स्पॉन्सर झालेले आहेत. सौजन्य संतोष वरवटकर, महाराष्ट्र पोलीस रत्नागिरी यांच्याकडून जर्सी मिळाली आहे, ती ओल्ड मिक्स सुपर खारवी संघाला. आणि त्याचबरोबर राजेश सुधीर पात्रे, रत्नागिरी तालुका उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी राजेश पात्रे यांच्याकडून जी जर्सी आपल्याला पाहायला मिळते ओल्ड इज गोल्ड. या दोन्ही प्रायोजकांना मी विनंती करेन की आपण या मैदानामध्ये आपला यथोचित सन्मान दोन्ही संघाच्या वतीने करण्यात येत आहे. संतोष वरवटकर यांचा सन्मान मंडळाचे अध्यक्ष, आमच्या कला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष मंगेश डोरलेकर यांच्या हस्ते शुभ हस्ते होईल. एकदा जोरदार टाळ्या संतोषजी वरवटकर यांच्यासाठी. ही जर्सी परिधान आपण जी केलेली आहात, हा स्पॉन्सर केलेला संघ आहे संतोष वरवटकर यांनी. राजेश पात्रे यांच्या वतीने रवींद्र हरजकर यांना विनंती आहे की आपण हा सन्मान स्वीकारावा, बहुमान स्वीकारावा. येस डीजे, थँक्यू. कारण आता आपण जाणार आहोत टॉस कडे, परंतु या टॉस कडे जात असताना सर्वांना एकदा हार्दिक शुभेच्छा देत असताना आणखी एक खुशखबर आली आहे. आपल्या या सर्व जणांचं नियोजन आयोजन पाहिलं तर मी दोन्ही कर्णधारांना विनंती करेन की उत्कर्ष कला क्रीडा मंडळाचं हे आयोजन कसं वाटलं याबद्दल तुम्ही बोलावं. त्याचबरोबर तुमच्याकडून जे आम्हाला प्रेम प्राप्त झालंय की या संपूर्ण स्पर्धेसाठी ओल्ड इज गोल्ड संघ आणि ओल्ड मिक्स सुपर खारवी संघ या दोन्ही संघाकडून प्रत्येकी 1001 म्हणजे टोटल 2002 रुपयांची देणगी आलेली आहे बक्षीस स्वरूपामध्ये. एकदा जोरदार टाळ्या आपल्या सर्व मंडळाकडून या दोन्ही संघासाठी झाल्या पाहिजेत. फक्त सुकाश डोरलेकर यांनी आपलं मत व्यक्त करावं की या संपूर्ण आयोजनाबद्दल तुम्हाला काय वाटलं. हा जो UPL उत्कर्ष प्रीमियर लीग हे जे स्पर्धा चालू आहे त्या स्पर्धेसाठी आम्हाला निमंत्रित केलं ते प्रवीण माझे मित्र यांचा मी माझ्या मंडळाच्या वतीने म्हणजे माझ्या ओल्ड मिक्स सुपर खारवी संघाच्या मंडळाच्या वतीने मी जाहीर आभार मानतो. आणि आम्हाला इथे संधी दिलीत आणि हे नियोजन अप्रतिम. कारण यूट्यूबवर मी दोन दिवस मी बघायला आलो नाही, पण यूट्यूबवरती मी बघतोय अप्रतिम म्हणजे पंचगिरी म्हणजे जबरदस्त. तुम्ही एक थर्ड पंच DRS जो लावला तो DRSचा पण एक निर्णय, मागाशी मी एक मॅच बघत होतो नो बॉलवरून, तो DRSचा निर्णय बरोबर होता. मला वाटतं सुजननी नो दिला होता, इकडे होता आणि तो नो होता. मी त्यांना मी इकडे सांगत होतो नो आहे, परंतु त्या बॉलरने संघाने DRS घेतला. टीव्ही पंचाने तो नो दिलाच. हा निर्णय कारण अंडरआर्म मध्ये ओव्हरआर्म मध्ये आपण डोळे झाकपणे पंचगिरी करू शकतो, अंडरआर्म मध्ये नाही. तिन्ही पंच डोळे उघडून पंचगिरी करावे लागते हे आम्हाला माहिती आहे. आणि आमच्या इथे श्रीराम रामनवमीचे स्पर्धा हे आमचे ओव्हरआर्मचे असतात, त्याच्यामुळे तेवढा लक्ष नाही. पण अंडरआर्मला लाईनला आणि हा क्रॉस लाईनचं हे एक टेन्शन, हे दोन्ही पंचांना एक आणि सगळं नियोजन अप्रतिम होतं. मी ह्या मंडळाला माझ्या ओल्ड मिक्स सुपर खारवी आणि माझा प्राथमिक संघ श्रीराम क्रीडा मंडळ डोरलेकरवाडी यांच्याकडून
ह्या मंडळाला माझ्याकडून आणि ओल्ड सुपर खारवीकडून शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि अशा टुर्नामेंट पुढच्या वर्षी पुन्हा होतील. आमचं योगदान असेल ओल्ड सुपर खारवीचं. धन्यवाद. ओके, धन्यवाद. उत्कर्ष कलाकार मंडळाचं आयोजन भरपूर काय बोललेत, ते लाईट्स बद्दल बोललेत, युट्यूब बद्दल बोललेत. तुम्हाला काय वाटतंय? नाही, हा ओके, तेच सेम. मग मला वाटलं माझ्याबद्दल बोलेल. नेव्हरदलेस, चला चालू करूया नाणेफेकीसाठी. कॉल कॅप्टन ऑफ द ओल्ड मिक्स सुपर खारवी सुकास डोरलेकर, कॅप्टन ऑफ द ओल्ड इज गोल्ड कमलेश डोरलेकर. पाच षटकांचा सामना राहील. नाणेफेक जिंकले. कोण जिंकले नाणेफेक? ओल्ड मिक्स सुपर खारवी नाणेफेक जिंकले. डिसिजन पेंडिंग आहे. बॉलिंग ओके, फिल्डिंग घेतलेली आहे. फिल्डिंग कोण? टॉस कोण जिंकला? मी जिंकलो. कार्ड मागितलं. DRS नको घेऊ. ओके, बोला बोला. ओल्ड इज गोल्ड टॉस जिंकले. ओके, ओल्ड इज गोल्ड टॉस जिंकले. काय डिसिजन आहे तुमचा? डिसिजन पेंडिंग आहे. ओके, चला लेट्स प्ले. ओल्ड इज गोल्ड वर्सेस ओल्ड मिक्स सुपर खारवी. ओव्हर टू यू कॉम्बॉक्स. टॉस टॉस योगेश जी, टॉस. डिसिजन पेंडिंग. ओके. उत्कर्ष कला क्रीडा मंडळ व महिला मंडळ आयोजित UPL तिसऱ्या दिवसातील हा सामना, चौथा सामना, प्रेक्षणीय सामना. ओल्ड इज गोल्ड विरुद्ध ओल्ड मिक्स खारवी, ओल्ड मिक्स सुपर खारवी. आणि टॉस जिंकल्यात ओल्ड मिक्स सुपर खारवी. आपला निर्णय कळवायचा लगेचच. फिल्डिंग ओके. ओल्ड इज गोल्ड सुपर खारवी टॉस जिंकून पहिली क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं इथे ओल्ड इज गोल्ड साठी. प्रवीण 5 ओव्हर 5 बॉलर. ओके. या सामन्यासाठी जो नियम आहे म्हणजे गोलंदाजीचा, तो 5 ओव्हर टाकतील. 5 षटकांचा हा सामना असेल आणि 5 बॉलर आपल्याला गोलंदाजी करणारे जे 5 गोलंदाज काढायचे आहेत. म्हणजे प्रत्येकी एक षटक आपण टाकू शकता याच्यामध्ये. लेजंड प्लेन सर्व
जे आपल्या UPLचे नियम आहेत ते सर्वांसाठी खुले केले आहेत, म्हणजे जे लेजंड त्यासाठी सर्व खुले केलेले आहेत. जे मागची कीपरच्या साईडची म्हणजे बॅट्समनच्या साईडची जे मागच्या साईडची जे वनडे डिक्लेअर जो होता तोही सुद्धा या लेजंडसाठी फ्री असेल. म्हणजेच 4 धावा असतील, समोर ही 4 धावा, म्हणजे तुम्ही जिकडे चेंडू माराल सीमारेषा पार जाईल तर तुम्हाला 4 धावा मिळतील. पहिला चेंडू टाकण्यासाठी तयार नागेश, जबरदस्त गोलंदाज नागेश, बजरंग संघाचा खेळाडू नागेश नाटेकर. या सामन्यासाठी पंच असतील मेन पंच सुजन जांभरकर, लेग सुयोग हरसकर आणि थर्ड चेहरा दिसत नाही, थर्ड आयुष आंबेडकर. थँक्यू. स्कोरसाठी वृंदावन रेडलेकर, रवींद्र हरसकर आणि कॉमेंट्रीसाठी मी स्वतः विकास लाकडे. सामन्याला सुरुवात होते. फोर्थ पंच विराज, टीव्ही अंपायर विराज हरसकर. मुकेश वरवटकर, परशुराम संघाचा हा धडाकेबाज फलंदाज, त्याला बॉल करतील नागेश नाटेकर. बजरंग संघाचा धडाकेबाज गोलंदाज जो विकेट टेकर. आपल्या कारकिर्दीमध्ये बहुतेकशे असे सामने आहेत जे त्यांनी आपल्या गोलंदाजीवरती जिंकून दिले बजरंग संघाला. ओल्डमिक सुपर खारवी संघाकडून नागेश नाटेकर, त्याला फेस करेल मुकेश वरवटकर. परशुराम संघाचा धडाकेबाज फलंदाज मुकेश वरवटकर. ओहो, रचनात्मक शॉट मारण्याचा प्रयत्न होता परंतु सुजन डिसिजन डॉट बॉल. नागेश नाटेकर यांनी पहिलाच डॉट चेंडू काढलेला आहे. मुकेश वरवटकर यांना काही समजलं नाहीये. पहिला चेंडू प्रयत्न हो टॅपी यांच्याकडून थोडंसं गरजा क्षेत्ररक्षण, परंतु महेश टेमकर उत्कर्ष संघाचे त्यांच्याकडून हे चौकार अडवलं गेले. नागेश नाटेकर तिसरा चेंडू लागण्यासाठी तयार. पहिला चेंडू चटवला 4 धावांसाठी. पंच सुजन जांभरकर 4 धावांचे खून करतात. वैयक्तिक 4 धावांवरती खेळतात मुकेश आणि संघाचे धावसंख्या होतो 4. पिंट्याकडून चांगलं क्षेत्ररक्षण. पिंट्या धानबा, नवशक्ती अँकर आणि नवशक्ती म्हणून खेळलेले पिंट्या धानबा यांच्याकडून चांगलं क्षेत्ररक्षण. पुढील टाकण्यासाठी चेंडू टाकण्यासाठी तयार नागेश. हो आता मात्र बीट केलं. वाईट धावांचा मागणी करतात परंतु सुजन यांनी फेटाळून लावली आहे. एक चेंडू शिल्लक या षटकातील. 4 धावा फक्त झाले या षटकामध्ये. चांगले गोलंदाजी म्हणता येईल नागेश नाटेकर यांच्याकडून. मुकेश बीट झालेत. 5वा चेंडू हे निर्धाव आणि आपल्या एका षटकामध्ये फक्त 4 धावा दिलेत नागेश नाटेकर यांनी. ओव्हर झाली. दुसरा षटक टाकण्यासाठी प्रवीण हरसकर, उत्कर्ष संघाचा धडाकेबाज गोलंदाज फलंदाज क्षेत्ररक्षक म्हणा ऑलराऊंडर असा प्रवीण हरसकर, ज्याने आपल्या कारकिर्दीमध्ये उत्कर्ष संघाला भरपूर असे विजय मिळवून दिलेत, ज्याच्या कारकिर्दीमध्ये उत्कर्ष संघाने भरपूर असे सामने जिंकले. प्रवीण पहिला चेंडू निर्धाव चेंडू. सुकास यांना काही समजलेला नाहीये. पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न होता. हाही चेंडू निर्धाव. म्हणूनच प्रवीण हरसकर यांचं नाव नेहमी घेतलं जातं. प्रवीण हरसकर यासाठीच निवडले जातात. हाही चेंडू निर्धाव. सलग 3 चेंडू निर्धाव. प्रवीण हरसकर फेस करतील सुकास डोरलेकर. श्रीराम संघाचा धडाकेबाज फलंदाज गोलंदाज वो सलामीला आला होता. 4 चेंडू सलग निर्धाव. क्या बात है प्रवीण हरसकर. हा हो गचा क्षेत्ररक्षण पिंट्या धानबा यांच्याकडून आणि 4 धाव मिळतात या ठिकाणी. 1 बॉल शिल्लक. संघाची धावसंख्या होते 8. हा चेंडू निर्धाव. यापुढे समालोचन करतील प्रयाग शिरगावकर.
उत्कर्ष प्रीमियर लीग शिवजयंती उत्सवानिमित्त हा प्रत्यक्ष एक विशेष सामना प्रेक्षणीय सामना आपल्या समोर चालू आहे तो म्हणजे ओल्ड इज गोल्ड विरुद्ध ओल्ड मिक्स सुपर खारवी. सर्व वयाने जरी ओल्ड असले तरी क्रिकेटच्या माध्यमातून अजूनपर्यंत तरुण असलेले सर्व खेळाडू, मी या संघाचा खेळाडू आहे, थोडासा उशीर झाला पण मी सपोर्ट करेन पूर्णपणे माझ्या संघाला. चांगला चेंडू, गोलंदाज कमलेश कर्णधार स्वतः ओल्ड इज गोल्डचा, समोर मुकेश एक धडाडीचा फलंदाज, नामवंत फलंदाज होता आणि या ठिकाणी पहिला धक्का मिळतोय सुपर खारवी संघाला आणि बाद होतो तो मुकेश. चांगल्या पद्धतीने हा सामना या ठिकाणी उपलब्ध करून दिला उत्कर्ष कला क्रीडा मंडळ महिला मंडळ यांनी. तरी सर्वांचे आमच्या या सर्व ओल्ड प्लेयर कडून आम्ही आभारी आहोत. आम्हालाही व्यासपीठ तुम्ही हे मैदान तुम्ही उपलब्ध करून दिल्याबद्दल. आणि 4 धावा दरम्यान सुकाशच्या बॅट मधून निघालेला हा चौकार. पुन्हा एकदा फुल टॉस पद्धतीचा चेंडू पुरेपूर फायदा घेतोय चौकारांसाठी. सुकेश या ठिकाणी दुसरा सुकेश या ठिकाणी क्षेत्ररक्षण करत नाही आणि सीमा पार जातोय चेंडू चौकारांसाठी. कमलेश यांचा पुढचा चेंडू चांगल्या पद्धतीचा चेंडू तितकाच अपील करतोय सुकाश वाईट चेंडूसाठी परंतु सरपंच सुजन टाळतोय निर्धाव जातोय चेंडू. पुढील चेंडू टाकतोय कमलेश आपल्या संघासाठी. दरम्यान शेवटचा चेंडू षटकातील फुल टॉस चेंडू तितकाच चांगला फटका तितकाच चांगलं क्षेत्ररक्षण करतोय पिंट्या प्रणव धानबा आणि या ठिकाणी षटक संपतंय. दरम्यान 2 षटकाखेर धावसंख्या होते 3 षटकाखेर धावसंख्या होते 16. काहीतरी करावं लागेल या ठिकाणी सुपर खारवी संघाला. या षटकामध्ये अजून 2 षटकं शिल्लक आहेत. या 2 षटकामध्ये आपल्याला चांगली धावसंख्या उपलब्ध केली तरच या सामन्याला तुम्ही रंगत आणू शकता आणि तितकं चांगलं लक्ष जर तुम्ही समोरच्या संघावर ठेवलं तर त्यांनाही ते फेस करायला चांगल्या पद्धतीने मजा येईल. बघूया प्रणव दानबा पुढील षटक घेऊन आलाय. समोर आहेत शिवराज, चांगला फटका होता. पंचांचा निर्णय नो चेंडू अवंतर धावेत भर. 1 धावेने धावसंख्या वाढते. शिवराज फुल टॉस चेंडू परंतु या ठिकाणी पंचांचा निर्णय येतो वाईड. अवंतर 1 धाव. प्रणव यांना काही अजून लय सापडत नाहीये. सापडेल अजून आपल्याला 6 चेंडू टाकायचे. प्रणव यांचा पुढचा चेंडू. प्रणव यांचा चांगला चेंडू होता. नो चेंडू तितकाच चांगला फटका चौकारांसाठी 5 धावा मिळत आहेत सुपर खारवी संघाला. पण सुपर खारवी संघ या ठिकाणी थंडपणे पडलेला दिसतोय. जर तुम्ही टाळ्या नाही वाजवल्या त्याला प्रोत्साहित नाही केलं तर तो अजूनही चौकार मारू शकणार नाही. त्याला जरा जोश द्या तुम्ही शिवराजला. प्रत्येक फटका तो चौकारासाठीच पाठवेल अशा पद्धतीने तुम्ही जर जोश दिलात तर तो चौकार जरूर मारेल. प्रणय दानबा पुढील चेंडू चांगला चेंडू तितका चांगला फटका पुन्हा जातोय चौकार. बघितलं मी सांगितलं होतं तुम्हाला जर तुम्ही त्याला सपोर्ट केला तर तो चौकार नक्की मारेल. सलग चौकार खेळतोय शिवराज. प्रणव यांचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा नो चेंडू परंतु हा फटका मात्र चुकलाय. फक्त नोची 1 धाव मिळेल या ठिकाणी. पुन्हा एकदा जबरदस्त फटका चौकारांसाठी. पुढील चेंडू प्रणय पुन्हा एकदा नो चेंडू तितकं चांगलं क्षेत्ररक्षण करतो या ठिकाणी. टॅपी चौकार वाचवलाय आपल्या संघासाठी. प्रणय 2च चेंडू झालेत आपले या ठिकाणी. चांगला फटका चौकार. सलग चौकार खेळतो शिवराज.
आणि या ठिकाणी षटकार ठोकतोय शिवराज आणि बाद होतोय, धक्का मिळतोय सुपर खारवी संघाला. डीजे शिवराजची जागा घेण्यासाठी गेलेत हितेश आडवीरकर, एक नामवंत खेळाडू. आपल्या PWD डिपार्टमेंट कडून सीझन प्लेअर हितेश आडवीरकर या ठिकाणी अंडर आर्म साठी आपल्या सुपर खारवी संघाला कोणतं योगदान देतोय बघूया. हितेश आडवीरकर रत्नागिरी जिल्हा PWD डिपार्टमेंट कडून खेळतो हा नामवंत खेळाडू हितेश आडवीरकर या ठिकाणी सुपर खारवी संघाकडून मिक्स खारवी संघाकडून खेळतोय. प्रणय यांचा चेंडू चांगल्या पद्धतीने तटवलाय, निर्धाव जातोय चेंडू, पुढील चेंडू टाकतोय प्रणय. हितेसाठी फुल टॉस पद्धतीचा चेंडू त्या प्रकारे चांगला झेल या ठिकाणी होतोय, हितेश बाद होतोय, चांगला झेल करतायत टॅपी विथ महेश नाटेकर, सॉरी महेश टेमकर, चांगला झेल टिपला आणि या ठिकाणी हितेश सारखा खेळाडू, उत्तम खेळाडू बाद झालाय. स्कोर होतोय 37. हितेश यांची जागा घेण्यासाठी गेले पुन्हा एकदा त्याच पद्धतीने अंडर आर्मचे बादशाह ज्यांना ओळखलं जातं असे सूर्यकांत धानबा, नवशक्ती संघाकडून सूर्यकांत धानबा खेळायचे, चांगल्या पद्धतीने खेळत होते. यावेळी बघूया सुपर मिक्स खारवी संघाकडून कोणते योगदान देतात. सुकास स्ट्राईकला सुकास, षटक टाकतायत सुकेश आंबेरकर, चांगला चेंडू, चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण प्रवीण यांच्याकडून. सुकेश यांचा पुढचा चेंडू, चांगला चेंडू, लेग आउटस्विंग करतोय सुकेश. सुकास यांना काय समजलेला नाही. फुल टॉस चेंडू, या ठिकाणी फायदा मात्र घेऊ शकत नाही सुकास, निर्धाव जातोय चेंडू, नो चेंडू. अवांतर एक धाव, 4-4 मागेही 4 आहेत. 22 स्वरूपात 4 धावा आणि अशा एकूण 5 धावा या ठिकाणी मिळत आहेत सुपर खारवी संघाला. सुकेश पुढचा चेंडू पुन्हा एकदा तटवतोय आणि या ठिकाणी बाद होतोय. कर्णधार सुकास, अविनाश त्यांची जागा घेण्यासाठी गेलेत अविनाश. धावसंख्या होते 42. शेवटचा चेंडू सुकेश यांच्या षटकातील आणि फलंदाज बाद. बोल्ड होतोय अविनाश. दरम्यान 5 षटका संपतायत. षटकाकडे धावसंख्या होते 42. 43 धावांचं आव्हान ठेवले ते ओल्ड इज गोल्ड या संघासमोर सुपर मिक्स खारवी संघाने. बघूया ओल्ड इज गोल्ड संघ कोणत्या पद्धतीने हे लक्ष पेलतय. डीजे पहिले इनिंगच्या समाप्तीनंतर समोर टार्गेट ठेवले होते. 43 धावांसाठी टार्गेट ठेवलंय. चालू सामना संपल्यानंतर लगेचच फायनलचा सामना खेळला जाईल. चालू सामना संपल्यानंतर लगेचच फायनलचा सामना खेळवला जाईल. तर दोन्ही संघाच्या संघ मालकाने आपापले संघ मैदानाकडे रवाना करा. चालू सामना संपल्यानंतर लगेचच फायनलचा सामना खेळला जाईल. दोन्ही संघाच्या संघनायकाने आपापले खेळाडू घेऊन ताबडतोब मैदानाकडे येण्याची कृपा करा. धावांचा पाठलाग करताना ओल्ड इज गोल्ड संघाकडून उत्कर्ष संघाचे माजी खेळाडू आणि लेजंड आपल्या कारकिर्दीमध्ये आपल्या उत्कर्ष संघाला बहुतेक विजय मिळवून दिलेले असे ओरमचे बादशाह दोन्हीही मी स्वतः पाहिलेले आहे. मुरलीधर नाटेकर आणि महेश टेमकर. ओरमचे बादशाह
बांधाच्या पलीकडे 6 मारणारे दोघेही फलंदाज सामना चालू करायचा पंच सुजन जांभरकर हॅलो ओल्ड इज गोल्ड संघाकडून दोन्ही सलामीवीर महेशदादा टेमकर आणि मुरलीदादा नाटेकर महाराष्ट्र पोलीस खात्यात दोन्ही कार्यरत असलेले असे सलामीवीर आणि उत्कर्ष संघाचे माजी खेळाडू 43 धावांचा पाठलाग करताना मैदानात उतरलेत. स्ट्राईक करतील, स्ट्राईकला येते मुरलीदादा नाटेकर, नॉन स्ट्राईकला येते महेशदादा टेमकर. सुपर खारवी संघाकडून पहिला षटक घेऊन येतील हितेश अडविरकर. स्ट्रॅटेजी मुकेश वरवड करताना थोडंसं कान मंत्र देताना की कशा प्रकारे गोलंदाजी केली पाहिजे, तर कारण त्यांना अनुभव आहे की हा फलंदाज कसा खेळतो, कुठे खेळतो, कुठल्या पद्धतीने चौकार मारू शकतो, शॉट मारू शकतो, कुठे धावा आपल्या संघासाठी मिळवून देऊ शकतो, त्यासाठी कान मंत्र देताना मुकेश वरवटकर पहिल्या षटक टाकतील. हितेश अडविरकर त्यांना फेस करतील मुरलीधर नाटेकर. आपल्या पहिल्या षटकातील चेंडू टाकण्यासाठी तयार हितेश अडविरकर. पहिल्या षटकातील पहिला चेंडू फेस करतील मुरलीदादा. ओ पहिल्याच षटकावरती बीट झालेत. मुरलीदादा त्यांना काही समजला नाहीये. हा चेंडू निर्धाव पद्धतीचा चेंडू. दुसरा चेंडू टाकण्यासाठी तयार. हाही निर्धाव पद्धतीचा चेंडू. मुरलीदादा यांना काही समजला नाहीये. 2 चेंडू निर्धाव. आपल्या 43 धावांचा पाठलाग करायचा असेल तर धाव संख्या उभारणे जरुरी आहे. आपण कुठेही चेंडू पेलवा 4 धाव मिळतील. आता मात्र 4 धाव मिळालेत. तिसऱ्या चेंडूवरती 4 धाव मिळत आहेत. हितेश अडविरकर पुन्हा टाकण्यासाठी तयार. फेस करतील मुरलीदादा. पुन्हा एकदा गचाळ क्षेत्ररक्षण आणि 4 धावा मिळत आहेत. संघाची धावसंख्या होते 8. विजय मुरलीधर नाटेकर बाद होते. झेलबाद आउट झालेत. वैयक्तिक 8 धावा केलेल्या आहेत नाटेकरांनी. त्यांची जागा करण्यासाठी गेले अजय तारिये जो उत्कर्ष संघाचे धडाकेबाज गोलंदाज, फलंदाज, ऑलराऊंडर, विकेट किपर सर्व काही उत्कर्ष संघाचा अजय तारिये फलंदाजीसाठी गेलाय. फेस करते. पाहूया आपल्या संघासाठी किती धावा मिळवून देते. पहिलाच निर्धाव. षटक संपते. दुसरं षटक घेऊन बँकेडीचे दुसरं षटक घेऊन येतो मुकेश वरवटकर. फेस करतील महेशदादा टेमकर. पहिला चेंडू बीट होत आहेत महेशदादा नाटे टेमकर. मुकेश खरोखरच आपल्या कारकिर्दीला अनुभव कामी होते. पहिलाच चेंडू निर्धाव केलाय. दुसरा चेंडू टाकण्यासाठी तयार मुकेश.
4 धाव मिळत आहे. लेगच्या दिशेने चटकलेला चेंडू 4 धावांसाठी सुजन जांभरकर 4 धावांची खून करतात. तिसरा चेंडू टाकण्यासाठी तयार. थँक्यू डीजे. फेस करतील महेश दादा. लेग स्पिन आणि क्लीन बोल्ड. जबरदस्त असा क्लीन बोल्ड म्हणतात मुकेश यांचा. महेश दादांना काही समजलं नाहीये आणि क्लीन बोल्ड होत आहेत वैयक्तिक 4 धावांवरती. आता मात्र जातो फलंदाजीला टॅपू रुपेश लाकडे, बजरंग संघाचा धडाकेबाज फलंदाज, ज्याने आपल्या कारकिर्दीमध्ये बजरंग संघाला बहुतेक सामने जिंकून दिले असा रुपेश लाकडे. या मैदानावरती हे त्याचाच ग्राउंड आहे जो बहुतेक सलग 5 वेळा जी टुर्नामेंट जिंकली होती या मैदानावरती बजरंग संघाने. आणि त्यामध्ये असं सिंहाचा वाटा या रुपेश लाकडेचा. असा फलंदाज रुपेश लाकडे फलंदाजीसाठी तयार. पहिला चेंडू खेळण्यासाठी तयार. पाहूया मुकेश वरवटकर. वाईट चेंडू सुजन जांभळकर दर्शवतील वाईटची खून करतील. धावसंख्या 1 ने वाढते. धावसंख्या होते 13. 2 गडी बाद 13. रुपेश लाकडे पुन्हा एकदा तयार. ज्याप्रमाणे बजरंग संघाला आपल्या जे विजय जसा जिंकून दिला होता त्याचप्रमाणे इथे आपले कार्यकर्ते आपल्या करावे लागेल. कार्य आपल्या करावं लागेल तरच आपल्याला विजय खेचून काढता येईल. रुपेश पुन्हा एकदा तयार. चटवलेला चांगला चढवला 4 धावांसाठी. त्यावेळेस पंच होते परंतु आता मात्र पंच नाहीये तरी हा चौकार ठोकतोय रुपेश लाकडे. पुन्हा एकदा तयार. रचनात्मक शॉट आणि 4 धावा. रिव्हर्स स्वीप खेळलाय. काय सुंदर रचनात्मक शॉट. 4 धावांसाठी एक चेंडू शिल्लक या षटकातील मुकेशचा. हो क्लीन बोल्ड होत आहेत रुपेश. खरोखरच चांगले गोलंदाजी मुकेश परशुराम संघाचा मुकेश वरवटकर ज्याप्रमाणे पहिल्यांदा आपल्या कारकिर्दीमध्ये करत होता त्याचप्रमाणे आत्ताही तशीच अगदी कामगिरी करून दाखवली आपल्या संघासाठी. 2 गडी गारद केलेत आपल्या संघासाठी. धावसंख्या होते 21. 3 गडी बाद 21. 18 बॉल 22 धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी. हा सामना जिंकण्यासाठी 18 बॉल 22. विवेक रुपेश लाकड्याची जागी घेण्यासाठी आला विवेक हरसकर. त्रिमूर्ती संघाचा हा धडाकेबाज फलंदाज विवेक हरसकर आणि फेस करेल उत्कर्ष संघाचा अजय तारिये. आणि क्या कवर ड्राइव खेला है भाई अजय तारिये. मान गए भाई. ओल्ड इज गोल्ड, एज इज जस्ट नंबर. ये आपने दिखा दिया अभी आपके शॉट ने. कमाल की शॉट आपने खेली. अभी सुकास फेस करेंगे अजय तारिये जो कि उत्कर्ष संघ के बहुत ही बेहतरीन बल्लेबाज. अभी भी अपना डिसीजन बताना है सुयोग हरसकर. शॉर्ट रन बहुत ही बेहतरीन शॉट खेला था मगर बैट ग्राउंड को टच हो गई. इसके लिए शॉर्ट रन दिया गया है अंपायर सुयोग हरस के द्वारा. नो बॉल. बाल बच गए यहां पर अजय तारिये. क्लीन बोल्ड हो तो मगर नो बॉल ने आपको बचा दिया. सुकास डोरलेकर मैच जीतना है तो नो बॉल पे अपने को कंट्रोल करना पड़ेगा. फिर अजय तारिये ये जो कमाल का बैट्समैन है, कवर ड्राइव बेहतरीन खेलता है. आप कहां पे भी इनको बॉल डालिए. कवर ड्राइव हो गया, मिड विकेट हो गया. जबरदस्त खेल रहे हैं अजय तारिये जो कि उत्कर्ष संघ के बेहतरीन बल्लेबाज है. आपने कारकिर्दी में उत्कर्ष को बहुत बार विन किया है अजय तारिये ने जो कि चौकर. कवर ड्राइव पे लगाइए, वहां पे फील्डर लगाइए भाई, नहीं तो आप ये सामना गवाएंगे. यही तो
सृजन जांबरकर के द्वारा ये 9 बॉल और ये 4 रन की ये दर्शा रहे 39 स्कोर हो गया है। लॉस ऑफ 3 विकेट्स। अजय जो कि बेहतरीन फील्ड बल्लेबाज है, ये अभी रिस्पेक्ट दिया है सुकास। एक बॉल अभी भी शेष है। एक बॉल आहे, नो बॉल गेला, एक नो बॉल बाउंड्री गेली। 39। हॅलो, अरे तू ठेव येऊन. किती हवे आहेत? 12 बॉल में 4 रनों की जरूरत है। क्या यहाँ पे अजय तारिये बैटिंग किए हैं, जो कि कवर ड्राइव बार बार कवर ड्राइव खेल रहे, और अभी विवेक हरेस्कर जो कि त्रिमूर्त के बेहतरीन बल्लेबाज खेला है, ये गचा मुकेश के द्वारा, और ये 4 रनों के लिए गेंद गई है। ओल्ड इज गोल्ड, विन बाय 5 विकेट्स। थँक्यू दोन्ही संघाचे मंडळाच्या वतीने जाहीर आभार दोन्ही संघाचे।